प्रेक्षक हो नमस्कार. आपला आवाज आपली सखीचे फेसबुक ग्रुपवर 10,000 फॅमिली मेंबर्स पूर्ण झालेत. याबद्दल सर्व आपला आवाज आपली सखी सदस्यांचे मनपूर्वक आभार. नमस्कार सखींनो, आज FB ग्रुपवरती आपला आवाज आपली सखीला 10,000 मेंबर्स कंप्लीट झालेले आहेत. त्याचं सेलिब्रेशन चालू आहे. ॲक्च्युली हे 15 ऑगस्टलाच आपण सेलिब्रेशन करणार होतो, कारण 15 ऑगस्टच्या रात्री जवळजवळ आपले 10,000 मेंबर्स झाले आणि पण सुट्टी आणि ह्या सगळ्या गोष्टी आल्यामध्ये तर आज आम्ही आपल्या आवाजच्या ऑफिसमध्ये 10,000 महिला आपल्या एकत्र एका फॅमिलीमध्ये जुळल्या गेल्या आहेत. याचं सेलिब्रेशन करतोय. तर तुम्ही अप्रत्यक्षपणे समोर आहात, तर आम्ही नक्कीच याचा फोटो वगैरे पोस्ट करू, व्हिडिओ पोस्ट करू आणि तुम्ही त्याचं सेलिब्रेशन करा, कारण आपण सगळे एक फॅमिली आहोत. खूप छान वाटतंय. अशाच फॅमिली आपली ही वाढत जाऊ आणि 1 लाखाचा टप्पा लवकरच पूर्ण करू. धन्यवाद. तुमचा विश्वास हेच आमचे यश. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.